आपण वेगळा असा उपवासाचा ताकवडा करतोय. काय नाव ऐकूनच थोडंसं वेगळं वाटलं ना? हो, पण अगदी सोपं आहे बरं का. आणि चविष्ट, चटपटीत आणि कुरकुरीत होतो. या चटणीसोबत असा एक वडा बुडवायचा आणि खायचा. एवढा सुंदर लागतो ना. नवरात्रात आता रोज 9 दिवस तुम्ही हेच खाल. अजिबात कंटाळा येणार नाही. कसा केला? लगेच सांगते बरं का. आपल्याकडं घरी वरई किंवा भगर असतेच ना, त्यापासूनच केला आहे हो. अगदी वरून कुरकुरीत आणि आतून मऊसूत. एवढा चविष्ट आणि छान होतो बरं का. काय काय घातलं, कसं कसं केलंय, ऐकायचंय ना? लगेच सुरुवात करूया. तर ना बघा आता, किती छान दिसतंय की नाही. आणि रंगापेक्षा त्याची चव एकदा जर का तुम्ही चाखलीत ना, तर रोज करा. तर आता ना इथं 1 वाटी मी भगर घेतली. भगर किंवा वरईचे तांदूळ काहीही म्हणा, तर हे घ्यायचं 1 वाटीभर. आता यामध्येच ना 1 चमचाभर फक्त आपल्याला साबुदाणा मिसळायचा आहे. साबुदाणा जास्ती घ्यायचा नाही. 1 पोहे खायचा चमचा तेवढा बास होतो. आता ना हे साबुदाणा जो आहे तो आपण थोडासा हलकासा गरम करून घेणार आहे. आणि त्याच कढईमध्ये लगेचच आपल्याला ही भगरसुद्धा घालून घ्यायची. बस एवढं घालून घेतलं ना की हे कोमट करायचं आणि गॅस बंद करायचा. आता बघा, ही भगर भाजून घेताना थोडीशी लालसर होतेच, कारण साबुदाणा जाड असतो, तो भाजायला वेळ लागतो. आणि भगर मात्र अगदी पटकन भाजली जाते. तर हे दोन्ही एकत्र करून भाजलं ना, म्हणजे आपलं पुढचं दळायचं काम जे आहे ना, ते सोपं होतं. म्हणून एकत्र करायचं, गॅस बंद करायचा आणि एकदा हलवून घ्यायचं. बघा आता तुम्हीच बघाल, अगदी झटपट म्हणजे 10 मिनिटाच्या आत हा वडा तयार होतो. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घालून याचं पीठ तयार करून घ्यायचं. अगदी बारीक पिठी करायची नाही. थोडंसं ओबडधोबड राहिलं ना, म्हणजे ना ते कुरकुरीत होतं. म्हणजे वरचं आवरण जे आहे ते कुरकुरीत होतं. आता काय करायचं, तर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जर का तुम्ही उपवासाला खात असाल तर कोथिंबीर, हिरवी मिरची आणि जिरे एकत्र करायचे आणि मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं. यातलं जे काही तुम्ही खात नसाल ते बाजूला केलं तरीही चालेल. तर आता हा ठेचा तयार झाला. आता मी एक वाटी घेतली. त्याच मापाने मी हे सगळं साहित्य मोजून घेणार आहे. तर एक वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये पाणी घ्यायचं. आता कढईमध्ये पाणी घालून घ्यायचं आणि गॅस चालू करायचा. पाण्याला छान अशी उकळी आली पाहिजे. लगेच चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मग मस्त उकळी येऊन द्यायची. एकदा का उकळी आली की त्यामध्ये अगदी अर्धा चमचा तेल घालून घ्यायचं. तेल घाला किंवा तूप घाला, पण आपण तळताना तेलामध्ये तळणार आहे, म्हणून मी तेल घालून घेतलं. आता ना जेवढा तुम्हाला रंग छान हवा आहे आणि झणझणीत हवं आहे तेवढा हा ठेचा घालून घ्यायचा. आणि कोथिंबीर, जिरे खात नसेल तर फक्त हिरवी मिरची आणि मीठ बारीक करायचं आणि घालायचं. आणि त्यानंतर हे आपलं तयार पीठ जे आहे ते पेरून घ्यायचं. आता हे पीठ जेव्हा आपण घालतो ना, त्यावेळेला गॅस अगदी बारीक ठेवायचा आणि मस्त असं हे हलवून घ्यायचं. मी पळीवरती घेऊन का घातलं माहिती आहे का? गुठळ्या होऊ नयेत म्हणून. एकदम ओतलं ना तर गुठळ्या झाल्या असतात. आता तुम्ही बघू शकता वाफ कशी छान आली. आता ना याला वाफ येऊन द्यायची, अगदी जशी आपण मोदकाची वाफ काढतो ना तशी. तर एकदा वाफ काढून घेऊया, हलवून घेऊयात, म्हणजे मग कुठंही पीठ राहणार नाही. आणि एखाद्या वेळेला समजा जर का तुमचं पीठ जाडसर झालं तर याला थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी जास्त करावं लागू शकतं. मग 1 चमचाभर पाणी कडेने सोडलंत ना तरी चालेल, पण खूप पाणी घालायचं नाही. आता ना आपण ही उकड करून घेतोय, तर छान ही उकड तयार झाली. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि फक्त 2 ते 3 मिनिटं हे झाकून ठेवायचं. तोपर्यंत यासोबत खायला एक चटणी करून घेऊया. तर काय करायचं, हे ताक वडे आहेत म्हटल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला याच्यामध्ये ताक वापरायचं आहे. तर इथं मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलं. आता या शेंगदाण्याच्या कुटामध्ये आपण ना 1 वाटीभर ताक घालून घेऊयात. आणि ताक आणि शेंगदाण्याचं कूट एकत्र करायचं. काय चव लागते माहिती आहे या चटणीची? एकदाच फक्त करून बघा. आता चवीनुसार मीठ घालून घेतलं. गरजेनुसार साखर घालून घ्यायची. सगळं छान हलवायचं, एकजीव करायचं. आणि हो, ही चटणी खायच्या आधी 10 ते 15 मिनिटं करून ठेवा आणि ताकामध्ये मुरू द्यात. मस्त होते माहिती आहे. आता बघा, आता याच्यामध्ये थोडासा पुन्हा हा हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घेतला, म्हणजे तिखट पण झाली. आहाहा! जसं आपण दहीवडा खातो ना तशी टेस्ट येते बरं का. फक्त आपण दही नाही तर ताक वापरले. चला, आता इकडं हे आपलं पीठ छान वाफ येऊन गार झालेलं आहे. ताटामध्ये काढून घेऊयात आणि हाताने याचा अगदी कणकेसारखा गोळा करून घ्यायचा.
जशी आपण कणिक करतो ना तसाच गोळा करून घ्यायचा. थोडंसं वाटलं तर हात फक्त ओला करून घ्यायचा. पाण्याचा हातसुद्धा लावायचा नाही. फक्त ओला हात घ्यायचा आणि नंतर पीठ मळून घ्यायचं. आता बघा थोडं थोडं करत मी पीठ मळून घेते. काय मग आवडला ना हा उपवासाचा वेगळा असा पदार्थ? माहिती आहे हो मैत्रिणींनो, तुम्हाला आवडणारच. तर आता इथं व्हिडिओ जरी तुम्हाला आवडला असेल ना किंवा पुढं जाऊन जिथं कुठं आवडेल तिथं व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. अगदी छोट्याशा एखाद्या ठिकाणी सुद्धा तुम्ही एक कमेंट करू शकता बरं का, की तुम्हाला काही वेगळं वाटलं किंवा आवडलं तर तिथं लगेच कमेंट करू शका. आणि हो महत्त्वाचं म्हणजे कमेंट करणं, चॅनल सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे. तर आता बघा याचे मी छोटे छोटे गोळे करून घेतलेत. आता आपल्याला जेवढ्या आकाराचा वडा हवा आहे ना तेवढ्या आकाराचे गोळे करून घ्यायचे. वरून अगदी कुरकुरीत होतं कारण आपण यामध्ये साबुदाण्याचं पीठ वापरले आणि भगर जी आहे ना ती पोटभरीची होते. हे बघा माझे छान गोळे तयार करून झालेत. आता एका बाजूला तेल तापत ठेवलं. तापलेल्या तेलामध्ये गोळे सोडायचे. हो, एक महत्त्वाची टीप आहे की हे पीठ जे आहे ना ते अगदी घट्ट गोळा करू नका. कारण घट्ट जर केलं ना तर तेलामध्ये सोडल्यानंतर त्यामध्ये हवा धरते आणि मग वडे फुटण्याची शक्यता असते. तर तेलामध्ये वडा फुटू नये म्हणून पीठ हलकंसं सैलसर ठेवा. आता बघा छान वडे तळून झालेत. काय करणार ना? माहिती आहे हो, जेव्हा केव्हा तुम्ही व्हिडिओ बघाल ना तेव्हा पटकन किचनमध्ये जाल, समोर मोबाईल लावून ठेवाल आणि साहित्य गोळा कराल आणि असाच व्हिडिओ प्ले होत असतानाच तुम्ही ते करायला घ्याल. हो ना? हो, माहिती आहे मला. तुमची हो अशी कमेंट येणारच आहे. काय मग हा दमयंतीचा फराळाचा पदार्थ आवडला ना तुम्हाला? एकदम चविष्ट आणि वेगळा होतो. तुम्ही खाऊन तर बघा हो, सगळेजण खुश होतील. तर आता बघा मस्त असे वडे तळून झालेत. सुरुवातीलाच तुम्हाला वड्याचा मी कुरकुरीतपणा आणि तळलेले वडे दाखवलेत. त्यामुळे तुमचा मी फारसा वेळ घेणार नाही. आता हे वडे सर्व करा.